प्रकल्पात आम्हाला जाधव सर, एनसीएसचे सर्व टीम, आमच्या शाळेतील मुख्याध्यापिका, शिक्षक, शिपाई काका यांनी आम्हाला खूप मदत केली। राष्ट्रीय बाल विज्ञान परिषद ही भारतातीलच नव्हे तर जगातील 8 ते 10 लाख विद्यार्थ्यांपर्यंत सायन्स एक्झिबिशनच्या स्वरूपात प्रत्येक वर्षी संपर्क साधते। या स्पर्धेचे आयोजन मिनिस्ट्री ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजी, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, न्यू दिल्ली यांच्या मार्फत होते। असीम ज्ञान वाहिनी ही समाजात जागृती निर्माण करण्यासाठी तसेच वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी मालिकांचे सादरीकरण करते। आमच्या व्हिडिओ मागचा उद्देश ही हाच आहे की आपल्या पुढे वाढत्या लोकसंख्येमुळे कचरा समस्या व नैसर्गिक संसाधनावरील ताण हे प्रश्न आवाजून उभे आहेत। आमच्या परिसरात शाळेतील पाणी वापरल्यानंतर त्याचा पुनर्वापर न करता अक्षरशः कचरा कुंडीत फेकून दिले जातात। मुंबई सारख्या प्रचंड लोकसंख्या असलेल्या व कचऱ्याची समस्या भेडसावणाऱ्या भागात या वाया जाणाऱ्या शाळांचा घरगुती व मोठ्या प्रमाणावर उपयोग कसा करून घेता येईल हा आमचा छोटासा प्रयत्न। गृहीत कचऱ्यातून गोळा केलेल्या शाळांचा उपयोग उपयुक्त वस्तू, ऊर्जा व खत निर्मितीत होऊ शकेल। या प्रकल्पासाठी सर्वप्रथम आम्ही आमच्या परिसरातील 5 स्टॉल धारकांची प्रत्यक्ष जाऊन मुलाखत घेतली। मुलाखतीतून आम्हाला समजले की हे वाया जाणारे शाळे सार्वजनिक कचरा कुंडीत फेकून दिले जातात। तसेच बीएमसी कचरा व्यवस्थापन अधिकारी यांची मुलाखत घेऊन समजले की आमच्या विभागातील दररोजचा कचरा किती निर्माण होतो। तसेच आम्ही आमच्या परिसरातील स्मशानाला भेट दिली। त्यातून आम्हाला समजले की एका मृत व्यक्तीला जाळण्यासाठी किती किलो लाकडे लागतात। जरी वाया जाणारी शहाळी सुनियोजित यंत्रणेच्या सहाय्याने गोळा करून बारीक केल्यास त्यापासून कोकोपीट व कोकोकोला सारखी उत्पादने मिळतात। कोकोपीटचे फायदे 100% सेंद्रिय माध्यम, मातीची पाणी शुद्धण्याची क्षमता वाढवते, सच्छिद्र गुणधर्मामुळे हवा खेळती, त्रिकोणासारखे जीवाणू असल्याने बायोएजंट म्हणून उपयोग, नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस, झिंक, मॅग्नेशियम यांचे प्रमाण भरपूर, सुयोग्य पीएच मूल्य 5.7 ते 6.6। कोकोपीटच्या या गुणवैशिष्ट्यांचा उपयोग करून आम्ही 8 प्रयोगांच्या सहाय्याने या समस्येवर उपाय शोधण्याचा प्रयत्न केला। उदाहरणार्थ शहाळ्याची कुंडी, कोको सीड बॉल, कोको दंत मंजन, स्मशानातील कोको गोवऱ्या तयार केल्या। तसेच कोको मस्किटो स्टिक, कोको इको फ्रेंडली मूर्त्या, कोको लॉन, झाडाचा बुंदा कोको पिटने बांधा हे सुद्धा प्रयोग केले। यातून आम्ही निष्कर्ष काढले। निष्कर्ष: ओल्या कचऱ्याचे शासन स्तरावर तसेच वैयक्तिक पातळीवर योग्य नियोजन केल्यास हाच कचरा ऊर्जेचा एक मौल्यवान स्रोत ठरतो। वाया गेलेल्या शहाळ्यांवर तंत्रज्ञान व प्रक्रियांचा वापर करून ऊर्जा व खत निर्मिती होतेच, शिवाय कचरा व्यवस्थापनासही चालना मिळेल। दूरदर्शन, रेडिओ व इतर सोशल मीडियातूनही यांच्या घरगुती स्वरूपातील पुनर्वापराची जनजागृती व्हावी म्हणून जाता जाता एवढे सांगावेसे वाटते, ज्याप्रमाणे आम्ही आमच्या प्रकल्पातून हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला त्याचप्रमाणे आपण सर्वांनी वेगवेगळे उपाय सुचवून आपल्या धरणीला सुजलाम सुफलाम बनवूया। धन्यवाद।